श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27. तर ते पण बंद करायला काय असेल जागा हा विषय मी तुम्हाला सांगतो. का नको बोलतोय ते कारण लक्षात. का नको बोलतोय ते कारण लक्षात. पालकमंत्री महोदयांची सही. पालकमंत्री महोदयांना हे संपूर्णपणे संकट आणि त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना निर्देश दिले की हे तात्काळ करा. आता हे काय आहे? सोपा आहे विषय. निव्वळ महाराष्ट्र शासन असलेले सर्वे 1 2 3 4 5 6 7 16 आहे बरोबर. आणि महाराष्ट्र शासन अधिक खाजगी वन असलेले सर्वे नंबर फक्त आहे 13. निव्वळ महाराष्ट्र शासन आहे 289 हेक्टर आणि ही आहे 364. आम्ही गावनेत्यांचं काय त्यांना आरक्षणासाठी काय सुविधा लागतात ते ठरवून त्यांनी त्याच्यामध्ये टाकलं. आता पूर्ण सर्वे नंबर वाईज डिटेलमध्ये इथे कुटुंबाची नावं सकट सगळं दिलं. 274 पैकी आपल्याकडे 200 किती आहे 69 आहेत. पण आपली यादी अपडेट झालेली नाही. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी बसून ती यादी अपडेट केली. त्याच्यातले काही मयत होते, त्यांना काही वारस नव्हते, अशा सगळ्या गोष्टी होत्या. ते सगळं करून ही यादी सगळी तयार केलेली. आता हे एवढं सगळं डिटेलमध्ये रेडी करून हे दिसतं, हे रिझर्व्ह फॉरेस्ट डार्क ग्रीन. लाईट ग्रीन दिसतं, हे आहे महाराष्ट्र शासन अधिक वनसंज्ञा बरोबर. येल्लो जे दिसतं ना, येल्लो जे दिसतं ते निव्वळ महाराष्ट्र शासन. हे एवढं सगळं डिटेलमध्ये जर केलंय तर अजून ह्याच्यात चर्चा काय करायची बाकी आहे? हे वाटप करून टाका. तुम्हाला फक्त ताबेपावतीच द्यायची. हे पॉईंट्स आम्ही दाखवतो तुम्हाला. त्याचे केएमएल लिंक्स देतो मी TILRला, तर करून टाका. आता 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 मोजणीसाठी गेले तर की त्याचं पत्र मला मिळालं बरोबर आहे. आता मग मला तुम्ही साहेब उत्तर द्या. सार्वजनिक सुविधांसाठी 27 हेक्टर आर क्षेत्र कुठल्या सर्वे नंबर मधलं 27 हेक्टर क्षेत्र? जर तुम्ही मोजणी वाटपासाठी करताय तर तुमचं हे पण फिक्स झालं असेल ना. ते कुठल्या ह्याच्यापैकी हे जे येल्लो दिसत आहेत ते आहे निव्वळ महाराष्ट्र शासन. हे बघा. आणि नाही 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 मी ना कुठलाही राजकीय स्टंट म्हणून बसलो नाही. तुम्ही मला चांगल्या पद्धतीने ओळखता. मला माहिती वगैरे नको. आता मी तुम्हाला मी हे सांगतो. शासनाची तयारी आहे का की त्या दिवशीच्या पालकमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये हे सांगण्यात आलेलं आहे की जी वनसंज्ञेची जी जमीन आहे त्याचं हे करण्याचं पॉवर हे DM कडे आहे, त्यांच्याकडे दिलेले आहे. आणि 13 मार्चच्या बैठकीत सुद्धा त्यांनी सांगितलं हे त्यांच्या मिनिट्सवरती पण आहे. आता मग हे जर दोन्ही वाटप करायचे आहे तर ह्या दोघांच्याही नोटिसेस आल्या पाहिजे बरोबर आहे. ह्याच्यामध्ये फक्त म्हटलंय 289 हेक्टर्स. आता 289 हेक्टर्सपैकी 27 हेक्टर कुठली बाजूला काढताय ती मला सांगा. शासन निर्णय कुठल्या आधाराने शासन निर्णयाची परत बघितलं तर 2019चा रिपोर्ट आहे. 2019ला जो 30 दिवसाचा रिपोर्ट घेतला
तो रिपोर्ट केलेला आहे, त्या रिपोर्टमध्येच तशा परिस्थिती आहे, त्यामुळे तो रिफ्लेक्ट म्हणजे कुठला मला तुम्ही सांगा, म्हणजे कुठला? नाही ऐक ना, त्यांना सांगू दे ना, त्रिसमितीय सदस्याचा म्हणजे कुठला? मग मला ते सांगा, कुठला सर्वे नंबर तुम्ही स्पेसिफिक माझा आहे तुम्ही ह्याच्यातले कुठले सर्वे नंबर बाजूला काढताय ते फक्त मला सांगा. पण तुम्ही नाही, तुम्ही सांगू शकतात ना समोर. तुम्हाला रिपोर्ट नाही. अरे तुम्ही सांगू रिपोर्ट शकता आहे सर, तुम्ही ऑलरेडी पाठ आहे, वाचनच केलं तुम्ही आता आता आपण विषय लक्षात घेऊया की आता वाचन केलं. सरांचं काय म्हणणं आहे, 27 हेक्टर जमीन आम्ही वाटपासून वगळणार. ती 27 हेक्टर म्हणजे कुठली? तर 3 हेक्टर ती त्यांनी काय गावठाण विस्तार वगैरे असं त्यांनी म्हटलंय, आणि 23.59 हेक्टर जमीन मी वगळ. मला कॅल्क्युलेटर काढा. सर्वे नंबर 19 हेक्टर मध्ये क्षेत्र 10.72. सर्वे नंबर 20 12.87. आता 12.87 अधिक 10.72 करा, उत्तर काय येतं? म्हणजे तुम्हाला सर्वे नंबर 19 आणि 20 सगळा हवा? कोणासाठी हवाय? तो वाटप झालेला आहे मुळात. नाही 2 मिनिटं थांबा. कोणासाठी हवाय? सगळं म्हणजे एखादा स्पेसिफिक सर्वे नंबर तुम्हाला सगळं हवाय, कोणासाठी? सगळं बरोबर आहे. जीआर मध्ये त्रुटी आहेत हे त्याच वेळी आम्ही सांगितलं. ज्यावेळी मला कळलं ना की एखाद्या व्यक्तीचा हट्ट आहे, कोणाचा तरी दबाव आहे, कोणासाठी हवाय? कशाला 23.59 हेक्टर्स? तुम्ही तयार? कोणाला जाणार? 23.59 कोणाला जाणार? आमची मागणीच नाही ना आरक्षण जमीन मिळत नाही. त्या ठिकाणी आमची सगळं शेती आहे, हे आहे, घर आहे. 2018-19 तत्कालीन पालकमंत्री होते दीपक केसरकर. त्यांनी ते येऊन सांगावं की त्यांना हवंय म्हणून. बरोबर आहे. हे ह्याच्यावरती काय डिस्कस करणार मला सांगा. मी माईक बंद करतो. तुम्हाला सगळ्यांना विषय समजला ना? कळला विषय? सर्व सर्वे नंबर नाही देऊ शकत. बोला. 23.59 ते 3 हेक्टर त्यांनी रॅन्डमली टाकले. ते ऐका, टाकणारे एवढे हुशार आहेत ना की 3 हेक्टर कुठे टाकावी याचा त्यांनी सर्वे नंबरच मेन्शन नाही. त्याच नाही 23.59 हेक्टरचं वाटप करायचं. पहिली गोष्ट म्हणजे शासन निर्णयामध्ये 23.59 हेक्टरचा उल्लेखच नाही आहे. मला सांगा, दाखवा सर मला शासन निर्णय. 27 हेक्टरचा आहे, पण ती 27 हेक्टर कुठली ह्याचा उल्लेख नाही. सर्वे नंबर डिटेल टाकला. हा, मग ही कसली बनवाबनवी आहे? म्हणजे तुम्ही अटॅचमेंट म्हणून तो लावताय. 2 मिनिटं. जीआर मध्ये म्हटलंय का की 19 आणि 20 मधली घ्या? नाही तसं झाला. दॅट्स माय पॉइंट. 19 आणि 20 मध्ये म्हटलं नाही. मी काय म्हणतो, ही चर्चा करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे सर, ह्या गोष्टीवरती चर्चा ना तिथे होऊ शकत नाही. होऊ शकत. 19 आणि 20 नो कॉम्प्रोमाइज. जीआर मध्ये 19 आणि 20 म्हटलंच नाही. तसं नाही. आता तुमची मागणी जी आहे त्या पद्धतीने शासन स्तरावर पाठपुरावा करावा लागेल ना. त्याच्यामध्ये आता पहिली गोष्ट म्हणजे सर आता परत हे वेळ काढणार, परत आचारसंहिता लावणार. माझं काय म्हणणं आहे माहितीये का, त्यांना आचारसंहिता लावणं ना सरांच्या हातात आहे ना कोणाच्या हातात आहे. मी काय म्हणतो विषय, अरे ऐक ना, माझं काय म्हणणं आहे माहितीये का की जीआर मध्ये अपडेशन करण्याची काही गरज नाही. कारण की जीआर मध्ये 19 आणि 20चं वाटप करू नका असं म्हटलेलं नाही. त्यामुळे 19-20चं वाटप करा. 23.59 हेक्टर्स जे ठेवायचे आहेत ना ते आम्ही सांगतो ना तिकडे ठेवून द्या, आणि नंतर आम्ही ते जीआर मध्ये अपडेट करून आम्ही ते घेतो विषय. बरोबर. सध्या 19 आणि 20चं वाटप सुरू करा. सर
मी चुकीचं बोलतोय नाही, काही? बरोबर आहे. मुसळे भाऊ जरा हे तुम्ही नाही काय नको सर तुमचा आवाज आम्ही ऐकतो दुसरं नाही ऐकणार त्या जरा नाही कसं आहे, आपण जी चर्चा ऐका मुसळे भाऊ चर्चा जी आहे ना ती एकट्या संदीप गावडेशी नाही आहे, आपण सगळ्यांशी आहे ना. आणि तुम्ही एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे आम्ही बघितलं जातो. काका मी यांना काय सांगितलं 289 हेक्टर्स जे क्षेत्र आहे आता त्यातलं 23.59 हेक्टर क्षेत्र हे 19 आणि 20 मधलं द्यावं असं जी आर मध्ये कुठेही म्हटलेलं नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, वाटपाची प्रक्रिया चालू करा, निव्वळ महाराष्ट्र शासन पण चालू करा, महाराष्ट्र शासन खासगी फार मोठे नेते ते मागणी करतील ना त्याच्यामध्ये. बोला जरा बोला. मग पाटील साहेब नंतर बोलतील, तुम्ही जरा सर मी तुम्हाला सांगितले म्हणजे त्यांना नाही, सांगितलं. असं नाही. आपण आमच्या वरिष्ठ तुम्ही तिथेच चालला सरांसोबत 5 लोक पाच लोकांनी आमच्या आपण सोबत मीटिंग यावं. हॉलमध्ये जाऊन आपण साहेबांची चर्चा मांडूया ना. नको. साहेब माझा- नाही, एक विनंती मांडूया ना. करतो. नाही कसं आहे सगळ्यांचं म्हणणं कसं आहे, साहेब इथे येऊ दे त्यांनी सगळ्यासमोर बोलू दे. आणि मला एक मिनिट सांगतो तुम्हाला, मी जवळजवळ मला वाटतं 11 किंवा 12च्या दरम्यान तुम्हाला बोललो होतो 5 वाजता कोण ना कोण प्रतिनिधी येणार. बरोबर आले 5 वाजता, म्हणजे रवळनाथ आपल्या पाठीशी आहे ना. 100%. मग आता दुसरा मुद्दा कलेक्टर साहेबांनी पण म्हटलंय की तुम्ही या तिथे मीटिंग हॉलला बसून आपण चर्चा करू असं साहेब एवढी माणसं कलेक्टर साहेबांकडे नाही बसू शकणार. मीटिंग हॉलला बसूया म्हटले सर बरोबर सांगतो. नाहीच स्पष्ट. ठीक आहे. म्हणून जर With due respect, हा. मी तुम्हाला सर हे सांगतोय, माझी तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे की तुमच्या समोर पूर्ण चित्र क्लिअर आहे. म्हणून तर माईक दिला होता. ऐका मी सांगतो, मंत्री सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम म्हणून महाराष्ट्र राज्य आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेबांनी 13 मार्चच्या बैठकीचं मी तुम्हाला सारखं सांगत होतो. त्या 13 मार्चच्या बैठकीत सन्माननीय चव्हाण साहेबांनी जिल्हा प्रशासनाला आदेश दिले की 287 हेक्टर क्षेत्र महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासन खासगी म्हणून असलेलं क्षेत्र 373 हेक्टर अशा संपूर्ण काबुलायदार जमिनीचे क्षेत्राचे वाटप प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मौजे गेळे येथे सार्वजनिक सोयी सुविधांच्या प्रयोजनासाठी 27 हेक्टर आर क्षेत्रावरील आरक्षणासंदर्भात कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार तातडीने कारवाई करण्याबाबत संबंधित यंत्रणा सूचित करावी. म्हणजे ज्यांना आपण मानतो त्यांनी आपल्याला हा न्याय दिला, त्यांनी सांगितले की हे थांबवत आहे. आता सर ह्याच तुम्ही पालन करा. नाही आम्ही तेच म्हणतो की ती मोजणी साहेबांनी जर केली ना तर मोजणी केल्यानंतर तुमचे जे हे आहे ना तर ती ग्राउंडवर ते हे करायला No पाहिजे. problem. No problem. हे बघा. इम्पोज करून ना त्याच्यामध्ये त्यांनी ते कसं आहे तुम्ही जी मोजणी केली त्याला ते पॉइंट्स तर त्यांनी हे करायला पाहिजे, जागेवर जाऊन बसवून तर द्यायला पाहिजे त्या नकाशावर. काही हरकत नाही. माझं नकाशावर काय तर म्हणणं बसवा. आहे, त्याच्यासाठी मोजणी 19-20 तर करावं. मधलीच सुरू नाही, करूया. मोजणीसाठी करायला लागेल ना तुम्हाला, सगळेच मोजायला लागेल ना. I agree. सगळंच मोजलेलं आहे. सगळेच मोजावं लागेल. सगळे मोजलेले आहेत. नाही तुम्ही जे मोजलेली आहे हा. ना तर त्याला शासकीय याची मोहर Yes, उमटायला लागेल ना आम्ही पाहिजे ते ना. मान्य सगळेच आहे ना मोजायला मला. पाहिजे ना. आम्ही जे केलंय ना त्याला तुम्ही मान्यता द्यायची आहे फक्त ना. सर हे बघा, सर हे बघा, काय सर्वांना ऐकायला जातं. संगणक 19 प्रकार निव्वळ महाराष्ट्र शासन हेक्टर क्षेत्र 10.72. आता या 10.72 मध्ये ग्रामस्थांनी आरक्षित ठेवलेलं क्षेत्र, ग्रामस्थ सजवान आहे त्यांनी 112 गुंठे क्षेत्र हे आरक्षित ठेवलंय. का? पर्यटकांसाठी. बरोबर. ते वगळून 960 हेक्टर क्षेत्र हे वाटपास 24 कुटुंबांना त्यांनी वाटलेलं आहे 40 गुंठ्याप्रमाणे. प्रत्येकी 40 गुंठ्याप्रमाणे ही त्याची यादी आहे. तुम्हाला त्याच्या KML फाईल देतो, संबंधित डिपार्टमेंटला सुपर इम्पोज करा. उद्यापासून ताबेगान सुरू करा, पण 19 पासून सुरुवात करा, 20 पासून सुरुवात करा. आता सेम ही 19ची यादी आहे, सगळ्यांची नावं आहेत बघा याच्यामध्ये. आता सर्वे नंबर 20
एकूण क्षेत्र 12.87. आता या 12.87 पैकी कजप होतं ना, कमी जास्त होतं, तर 50 गुंठे क्षेत्र हे कमी भरतं त्याच्यामध्ये, बरोबर. आता ते त्याचं तुम्ही तुमच्या आदेशाने वगैरे ते कजप वगैरे संपूर्णपणे होईल. तर ते प्रकरण करून 557 गुंठ्याचं जे क्षेत्र आहे ना ते वाटलेलं आहे 17 कुटुंबांना. नाव आहे ते. त्याची नावं आहेत बाबुराव बाप्पा गवस, लक्ष्मण लाडू गवस, विश्राम सदाशिव पण. ही सगळी आपल्या 274च्या लाभार्थ्यांमधली यादी आहे. त्यांचं सगळ्यांचं वाटप केलेलं आहे आणि प्लस त्याच्यामध्ये 240 गुंठे क्षेत्र त्यांनी असंच ठेवलेलं आहे. आता एवढं ते करताय. माझं काय म्हणणं आहे सर की माझी नोंदणी फार सोपी आहे, फार छोटी आहे. स्टार्ट करा, 19-20 पासून सुरुवात करा. जो 27 हेक्टरचं अपडेशन करायचं जीआर मधलं काय म्हटलं ऐका तुम्ही याच्यामध्ये की सम प्रमाणात वाटा. मग ज्यावेळी पूर्ण नाही ऐका पूर्ण क्षेत्राची मोजणी केल्यानंतर टोटल क्षेत्र किती भरतंय, वाटायचे किती आणि किती प्रत्येक कुटुंबाला येणारे किती क्षेत्र हे डिसाईड व्हायला पाहिजे. तुम्ही जो नकाशे केला आम्ही त्याच्याबद्दल 2 मिनिटं मी उत्तर देतो सर मी उत्तर देतो. माझं ऐका सर, मी उत्तर देतो. त्याला संपू दे, अगोदर संपू दे. मग तुम्ही जो नकाशा तुम्ही जो कोऑर्डिनेट्स केलेले आहेत ना त्यांना ते व्हेरीफाय करून तरी जागेवर बघावं लागतील ना की हे तुम्ही जे बनवलेले आहेत त्याच्यामध्ये रस्ते पासून ह्याच्यापर्यंत प्रत्येकाला शेतीला जायला रस्ता पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे. मग त्या सगळ्या गोष्टी ते इम्पोज तुम्ही जो बनवलेला आहे ती चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल आम्ही म्हणत नाही की तुम्ही तेवढं कष्ट करून बनवलेलं आहे, तर त्याला शासकीय पोहोच उठवायला पाहिजे ना. त्यांना ऐकायचं, गावाला ऐकायचं ना, हा गाव जमलंय ना सर, आपले माणसं आहेत सगळे. सर. आहे त्याच्यामध्ये मी सर बऱ्याच वेळा शेतीवाडी आलोय. सोडून आले नाही, नाही. साहेब, मी लावणे चालू आहे. मी सर, त्यांच्या सर. गेळ्यामध्ये बऱ्याच वेळा आलोय, त्यांना माहिती आहे. सर, तुम्ही बोला सर, काही आणि आपण तुमचा एका घरात पॉझिटिव्ह बसलो, दृष्टिकोन तुम्ही आमच्याकडे आहे हे हा. सुद्धा आम्हाला माहिती आहे. हो. फक्त काय होतं थोडं दडपण असल्यामुळे नाही नाही कदाचित- नाही असं काही नाही. तुम्ही कसं आता सरपंच यांच्या सोबत आणि गावडे साहेबांसोबत किंवा तुमच्यासोबत माझ्यासोबत. बऱ्याच वेळा आपली चर्चा अगदी झाली. बरोबर, अगदी त्याचा काही बरोबर. विषय नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की हा तुम्ही जो बनवलेला आहे ती जर सुरुवात तर आता होते तर तुम्ही फक्त तुमची जी मागणी आहे ह्याच्या संदर्भात त्याच्यामध्ये तुम्ही चर्चा करा. सर, आम्ही सर, सुरुवात करायला सांगितली होती, त्याच्यात हे सर्व चुकीचं आलं ना पहिलं पुढे कसं देणार? शासन निर्णय जे आहेत त्याच्यात साहेब तेच बोलतो, शासन निर्णय नाही आहे ते बघा. 2 मिनिटं नाही, शासन- शासन मी मांडतो शासन विषय. कुठं म्हटलेलं आहे यात आम्ही असं कुठं म्हटलेलं आहे की ह्या कुठल्या सगळे सर्वे नंबरची त्यात मोजणी करा. 19-20 आलाय ना. 19-20 आलाय का नाही त्याच्यात सांगा. आलं तुला उत्तर मग मिळालं. साहेब तर मला माहिती आहे ना काय बोललं पाहिजे ते. 2 मिनिटं थांबतो सर, तुमचं सगळं बरोबर आहे, तुम्ही चुकलेले नाही आहात. माझं काय म्हणणं आहे माहितीये का, तुम्हाला सुपर इम्पोज करायचं आहे ना, हे बघा माझी हीच मागणी आहे, हीच तुम्ही जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना सांगा, काहीच अडचण नाही. सुपर इम्पोज करायचं आहे, उद्यापासून सर्वे नंबर 19 आणि 20 पासून सुपर इम्पोज करायला चालू करा, काहीच अडचण नाही, करा. जीआर सर तुमच्याकडे आहे, तुम्ही शासकीय प्रतिनिधी आहात, मी नाही. जीआर, हा जीआर वाचा. येस. हेच मी सरांना सांगतो. सुधारणा करावी लागेल ना. उल्लेखच केला नाही, मग सुधारणा करायचीच गरज नाही. त्यांना टाकायचे हे असते ना. 19 नाही, जरा थांब, बरोबर आहे. 2 मिनिट बरोबर. मला विषय मांडू दे. मला हा काय मस्करीचा विषय नाही नाही, करायचा आहे. मी तुम्हाला गोष्ट सांगतो. तो 26 जुलै 2023चा जीआर तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये कुठेही सर्वे नंबर 19 आणि 20 चा नाही. उल्लेख नाही. त्याच्यामध्ये फक्त म्हटलंय 23.59. हा. हो सर, ही जण IPS. अरे सर, आहेस. अरे मी त्यांना काय समजून सांगणार, रँक होल्डर असतील ते, मी कसं समजून सांगणार त्यांना. तुम्ही सर सांगा ही गोष्ट त्यांना माहिती किती होईल सगळं. नाही नाही तसं नाही. तुमची आता तुमची मागणी काय आहे तर आम्हाला हीच साहेबांना- मागणी आहे. मी पाहिजे लेखी देतो. नाही, हीच मागणी आहे. तुमची जे काय नेमकं मला सांगा. काय सर- सरांना मी काय सांगायचं ते सर सांगा. मी तुम्हाला हेच सांगतोय, 289 हेक्टर क्षेत्र हे निव्वळ महाराष्ट्र शासन आहे. आता तुमचं काय म्हणणं आहे की आरक्षणाचा असा विषय आहे, तर त्याच्यामध्ये 27 हेक्टरचं तुमचं स्टिप्युलेशन आहे. तुम्हाला तुम्ही म्हणतात 27 हेक्टर वगळून आम्ही वाटवू शकतो का, त्या जीआर मध्ये म्हटलंय. पण त्या जीआर मध्ये कुठे म्हटलंय 19 आणि 20 मधली वाटा, हे 19 आणि 20 मधली रिझर्व करा. तर माझं काय तुम्हाला म्हणणं आहे की तुमचं प्रशासनाची तयारी आहे ना, तर 19 आणि 20 पासून सुपर इम्पोज करायला सुरू करा आणि त्याची वाटणी करायला सुरुवात करा. जे 27 हेक्टरचा जो विषय आहे त्यातली 27 हेक्टर किती कमी करायची आहे
ती आम्ही मंत्री महोदयांना सांगतो, कॅबिनेट मध्ये निर्णय घेतील आणि 27 मधनं ते सबस्ट्रॅक्शन करतील. तोपर्यंत तुम्ही शासनाच्या आदेशाचं कुठेच उल्लंघन करत नाही आहात. कारण की तुम्ही 27 वगळून वाटा आणि 19-20 पासून सुरुवात करा, ह्या याच्यात म्हटलंय तसं. दॅट्स इट. सोपा विषय. मला त्यांनी पूर्ण क्षेत्राची मोजणी व्हायला पाहिजे, पूर्ण क्षेत्राचीच व्हायला काहीच म्हणणं नाही माझं. पूर्ण क्षेत्राचीच करा ना, मोजणी करा. माझं काहीच म्हणणं नाही की पूर्ण क्षेत्र म्हणजे तुम्ही हद्द कायम करणार. माझं काय म्हणणं आहे सर, सर्व नंबर 20 आणि 19 KML फाईल देतो, पहिली त्याची हद्द कायम करा आणि त्यातले हे जे लोक आहेत ना यांचे तुम्ही सुपर इम्पोज करा. त्यातले 14 आणि यातले 40 सुपर इम्पोज करा. सुरुवात करा असं त्यांचं म्हणणं आहे. बस पूर्ण क्षेत्र मोजायला तर पाहिजे त्यांना, पूर्ण बाउंड्री आउटलाईन. 100% 2 मिनिटं मी फक्त सर्वेअर TLR साहेबांचं ऐका. 100% मी ऐकतो ना. सर हे माईक घेऊन बोला प्लीज, प्लीज नको असं. सर ही लोक सगळी आपली आहेत. माझं ऐका, माईक घेऊन बोला. फार प्रेमळ लोक आहेत. छातीवरती कमळ लावून मी फिरतो, चुकीचं काम कधीच करणार नाही. हा बोला. नाही नाही नाही, हे चुकीचं करताय. बोला ना तुम्ही. हा आपल्या सगळ्यांना विनंती आहे हा की अगोदर आपली म्हणजे या पूर्ण सर्वे नंबरची मोजणी होऊ द्या. म्हणजे आपण तर मोजणी काही प्रमाणात केलेली आहे, पण आपली शासकीय मोजणीमध्ये सर्वे नंबर जे आहे हा त्याच्या बाउंड्री अगोदर फिक्स व्हायला हा, पाहिजे. ओके. बरोबर. हा. आणि त्याच्यानंतर मग लोकसहभागानं आणि तुमच्या मदतीनं तुमच्या वहिवाटी आणि आता जी आहे वाटपाची कार्यवाही ती होणं गरजेचं आहे. एवढंच माझं म्हणणं आहे. नाही, एक साहेब जरा जरा मी एक मिनिट बोलतो. आता थांबा ना, मी त्यांनाच प्रश्न विचारतो. करायची हद्द कायम करायची. 19 आणि 20 पासून हद्द कायम सुरू करा आणि त्याचे मी तुम्हाला हे लाभार्थी यादी देतो, त्यांचं तुम्ही सुपर इम्पोज करून त्यांना वाटपाला सुरुवात करा. लाभार्थी यादी पूर्ण क्षेत्र तरी मोजू द्या. फक्त त्याच्यावर तुम्ही लाभार्थी कसं नाही फिक्स करणार साहेब? पूर्ण क्षेत्र शो मोजा. एक मिनिट जरा संदीप. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. सर हे बघा, 19-20 वाजता करणार. आता मी यांना उत्तर देतो. सर तुम्हाला हद्द कायम करायची आहे, आम्ही तुम्हाला कोणी अडवलेलं नाही हद्द कायम करायला. 19 ऐका, तुमचं काम हद्द कायम करणं आहे की वाटप पण करणं आहे, पोटीसचा करणं आहे? आपल्याला मोजायला लागेल ना. सर मला सर मी त्या क्षेत्रातला आहे ना, मला सगळी प्रकरणं सगळ्या गोष्टी सगळं मला माहिती आहे. हद्द कायम करायचंय ना, हद्द कायम करा. हद्द कायम करायला ना तुम्ही 3-4 सर्वे नंबर ना असे सहज एका दिवसात करू शकता हद्द कायम. बरोबर आहे. तुम्ही 19 आणि 20 उद्या हद्द कायम करा, त्याचबरोबर त्याचा पोटीसचा करणं गरजेचं आहे. कसं नाही गरजेचं आहे? हद्द कायम करून तुम्ही वाटप कसं करणार सांगा. माझं सर म्हणणं काय माहितीये का, 19-20 हद्द कायम करा. सर उद्या करा, 19-20 ची बाउंड्री उद्या फिक्स करा. सर्वे नंबर 19 आणि 20 उद्या बाउंड्री फिक्स करा आणि परवा ही यादी दिली आहे ग्रामस्थांनी, त्याप्रमाणे त्याचं पोटीसचे पाडा. सर हे सर्वे यांच्याकडे मल्टिपल टीम आहेत. माझं ऐका, एकाने 19-20 ची हद्द कायम करायला घ्या आणि दुसऱ्याला त्याचे पोटीसचे करायला द्या ना. मी KML फाईल देतो ना, लगेच होणार ते विषय. तुमची 2 टीम मध्ये करा ना काम, काय अडचण आहे? मला कळत नाही पोटीसचे करायला आपण का घाबरतोय? शासन निर्णयामध्ये जे तुम्ही सांगितलं तर तो जो प्रस्ताव दिलेला आहे त्याच्यामध्ये तर बदल व्हायला पाहिजे ना. तसं. एक सेकंड, शासन निर्णयामध्ये कुठेही 19 आणि 20 नंबर म्हटलेलं नाही. ज्या प्रस्तावाच्या आधारे शासन निर्णय तो प्रस्ताव त्या माणसाने स्वतःच्या स्वार्थासाठी पाठवला. आता मी स्पष्ट बोलतोय, मला कोणाची गरज नाही कोणावरती टीका बिका करायची. माझ्या टीकेला पात्र पण नाहीये ही व्यक्ती. मी फार शांतपणे बोलतो, ही व्यक्ती माझ्या टीकेला पात्र नाहीये, जबाबदारीने बोलतोय. जर त्याला पाहिजे असेल ना कोणाला 19 आणि 20 घेऊन दाखवा, म्हणा घेऊन दाखवा. माझी पण तेवढीच इच्छा आहे. हा उत्तर आहे. आणि गाव पण उठणार नाही इथून. उठणार का इथून? एक इंच जागा मिळणार हे काय म्हणतात माहितीये का? ह्यांचं साहेबांचं म्हणणं काय माहितीये का? मी शांतपणे परत बोलतो. आपल्याला माहितीये ना आपल्याला सक्सेस शेवटपर्यंत जायचंय, त्यामुळे आपण एकदम व्यवस्थित त्या पद्धतीनेच बोला. आता ते काय ते तुम्ही मला आठवण करून दिली म्हणून माझ्यातला तो माणूस जागा झाला, बरं शांत केला मी त्याला. हे काय म्हणतायत माहितीये,
18-19 साली कोणाला तरी स्वप्न पडलं, बरोबर साहेब ऐका ना, नाही, नाही, असं 2 मिनिटं. अहो तुम्हाला सांगू का, लोकांची फसवणूक करून हे सगळं बनवलंय लोकांना. 2 मिनिटं. तुम्हाला दाखवलं बरं, चुकीचं आहे. लोकांची फसवणूक करून हे सगळं केलं. कोणाला लुबाडतायत हे लोक? ते लुबाडतायत. हे बघा 19 सर्वे हे तुमचं 2019 सालीचा जो काय त्रिसमितीय सदस्य असेल त्यांचा जो अहवाल आहे तो ग्रामस्थांना न विचारता स्वतःच्या मनाला वाटेल तसं त्यांनी पाठवलं. आता माझं तुम्हाला आर्ग्युमेंट सर हे आहे, आर्ग्युमेंट की तर मी पालकमंत्री महोदयांना तुम्हाला फोन लावून देतो. आर्ग्युमेंट हे आहे की त्या GR मध्ये सर्वे नंबर 19 आणि 20 असं कुठेही म्हटलेलं नाहीये, तर त्याची आपण प्रोसिडिंग स्टार्ट करा. बरोबर, त्याची आपण प्रोसिडिंग स्टार्ट करा. विषय फक्त हाच राहतो की 23 हेक्टर जमीन कुठली द्यायची हे सांगतील ना, कुठल्या सर्वे नंबर मधली द्यायची. आणि तोपर्यंत आम्ही कॅबिनेट मध्ये जाऊन ते उद्या येतील साहेब, आम्ही कॅबिनेट मध्ये जाऊन साहेबांना सांगतो ना की तुम्ही त्याच्यामध्ये हे करा, काय अमेंडमेंट करा. तसं काय आम्हाला काय तुमचं मग 19 आणि 20 करायला काय आपली हरकत आहे? उद्यापासून सर बघा, मी जरी इथे असलो ना, आपली सेना फार मोठी आहे. तुम्ही उद्या 19 आणि 20 हद्द कायम करायला घ्या, परवा त्याचा 25 करायला घ्या. व्हेरी सिम्पल, काही अडचण नाही. KML फाईल मी देतो, पार्टे साहेबांकडे देतो, KML फाईल तुमच्याकडे देतो पाठवून. काय पाहिजे असा ह्या जिल्ह्यामध्ये कुठला प्रकल्पग्रस्त आहे की कुठला असा गाव आहे की ज्याने KML पासून सगळं रेडी करून ठेवलेलं आहे? मला सांगा फक्त सर. अख्ख्या राज्यात नाहीये. कारण की काय माहितीये का, जे कोण स्वतःला हुशार समजत असतील ना ते चुकीच्या आविर्भावामध्ये, त्यांच्यापेक्षा हुशार बसलोय ना, लहान असो, आम्ही सगळी तयारी करून बसलोय. सगळं रेडी प्रॉब्लेम सॉल्व. आणि काय शंका असतील ते विचारा. नाही नाही आम्ही काय बघा नाही, त्यांना जमीन देणार नाही. नाही, प्रश्नच नाही. बोलूया काका, आपण. काका, काका. ऐका. आपण काका, ऐका. आपण 19-20 पासून सुरुवात करूया. Yes, झालं. बस डन. हा? सर आपण सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना ते पाठवा. मला अपेक्षा आहे ते आमच्या सोबत आहेत आणि प्रशासन म्हणून आम्हाला न्याय देण्याचं काम हे 100% त्यांच्या हस्ते. मी तुम्हाला सांगू का साहेब, त्या दिवशी ना तिथे DPDCच्या बाहेर बोललेले किंवा DPDCच्या आतमध्ये सुद्धा बोललेले की तुम्ही काम करताना असं काम करा ना की ह्या जिल्ह्यातून ज्यावेळी जाल त्याच्यानंतर लोक तुमचं नाव काढेल की हा अधिकारी होता आणि ह्याने हे केलेलं. मी तुम्हाला सांगू, देव बघा किती मोठा येतो, संधी दिली देवाने. पुढच्या अनेक पिढ्या नाव काढतील त्यांचं की हे एक अधिकारी होते आणि आमच्या पूर्ण ह्याच्याकडे काम. गव्हर्नर येतो, केवढी मोठी त्याने संधी दिली, खूप मोठी संधी दिली. त्यानेच घडून आणलंय. येस, ओके आलात तर बरं. सर. सर मी नाही, मी मला जे कसे आहेत ते का मला माहिती आहे. 18 साली ही कारस्थानं करणारा माणूस किती हुशार आहे. मी त्याच्यापेक्षा जरा हुशार आहे, छोटा आहे पण हुशार आहे. बरोबर, मला माहिती की माझ्या जबाबदाऱ्या काय आहेत, मला कुठे थांबलं पाहिजे ते, त्यामुळे मी इथे थांबणार. सर तुम्हाला पूर्णपणे मोकळी काय 19 आणि 20 हद्द कायम, परवा 25 काय आहे मला विषय. पण हे जर आधी झालं असतं तर आम्हाला सिव्हिल सर्वे आणायची गरजच नव्हती. हा, याने 2023 मध्ये GR झाला, 1 वर्ष झालं बरोबर. हे जर आधी शासकीय सर्वेअरने केलं असतं तर आज आम्हाला मी तुम्हाला सांगू का, हे जे माइंड गेम आहेत ना हे गेले वर्षभर चालू आहे. स्वतः तहसीलदार साहेब ह्या माइंड गेमचे साक्षीदार आहेत. बरोबर, मी ऑफ द रेकॉर्ड सांगतो, माइंड गेम वर्ष हे चालू आहे. साहेबांचं मत काय आहे की पोट हिस्से पाडण्या अगोदर तुम्ही लाभार्थी कसे ठरवले. पण साहेब तुम्हाला सांगतो हे 18 वर्षापूर्वी केलेलं आहे. किती वर्ष झाली म्हणून. आणि ही जमीन एक मिनिट 19 आणि 20 हे जे सर्वे नंबर आहे आम्ही 96 मध्ये पोट हिस्से त्याच्यात नका जाऊ. साहेबांचं हे म्हणणं नाहीये तुम्ही पोट हिस्से आधी लाभार्थी नाही, आपण पोट हिस्से मारूनच लाभार्थी ठरवले. पोट हिस्से मारूनच आपण लाभार्थी ठरवले, त्याच्या विषयामध्ये नको आपण जायला. हा सर, डन. 19 आणि 20 उद्या हद्द कायम करा,
परवा पोटीसचे करा, हे तुम्हाला KML फाईल पाठवून देतो त्याच्यात. बाकीचे उशिरा करा. नाही उशिरा कशाला, बाकीचे चालू झालं ते झालं ते. त्यांना कामच करायचंय. दोन सुरुवात मिनिटं. तिथून. ठाकरे साहेबांना त्यांच्या संपूर्ण टीमला कामच करायचंय, ते आपलं काम करून द्यायला तयार आहेत. बरं झालं मग. बस झाला विषय, अजून काय आम्हाला पाहिजे? नाही सर, मी फार छोटा माणूस आहे, पण एकदा जर कोणाला नडलो ना, ठरणार नाही, नडणार पूर्णपणे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.